शक्तिमान. अरे बस छोटू पळू नको चल. 63 63 62 63 64 65 हे पायशी. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, सो मला आज व्हिडिओ करायचा त्याला आणले धरून धरून काय बोलला मी. आता मी जाता कुड्याची फुलांची भाजी करतात ना, ती फुलं बघायला जाता. आता इथंच एक झाड आहे, त्याला आहे थोडीशीच आहे, तुम्हाला दाखवता थांबा. चल चल ए छत्रीवाल्या. झिंगी. तर मित्रांनो, काय पाऊस काय थांबत नाही बघा, एक सारखा येत आहे. तर मित्रांनो, हा बघा कुड्याचं झाड बघा, ह्याची पानं लागतात कधी ना कधी असं बोलतंय. तर मित्रांनो, ही बघा फुलं, त्या फुलांची भाजी करतात. तर मित्रांनो, सोम काढतायत हा. पावसाचं चोच नाही कळत, मधीच ऊन मधीच पाऊस. बराच छत्री आणली, मोबाईल भिजला असता. बघा पिशवी वर पिशवी हाय. हा ना, 2 नाही आहेत आतमध्ये. 2 नाही 5 आहेत, 5. चला लवकर खाली खाली जावं, लवकर ये. हो. मित्रांनो, इथं आलं फक्त 2-3च फुलं भेटले. शेंगा झाले त्या कुडाच्या पानावर. फुला काय भेटत नाही, जेवढी भेटते तेवढी दाखव. भेंगरी दिसले, थांब काढते एक भेंगरी. शक्तिमान. असाच फिरवा जाऊया का हेलिकॉप्टर म्हणून. उडून दाखव तू. गेला कुठे. तर मित्रांनो, बघा आता शेंगा बघा, शेंगा येतात त्यांना, हे बघा. अजून इथं फुलं येत आहेत, फुलंच आहेत ना, काय आहेत का शेंगा येतात काय माहित नाही. मारशी रे, हा बघ घरटा बघ. फुलं. तर मित्रांनो, हा बघा. हे पण घेऊ काय घरटा बघा. बघ काय बारक घेऊ. काय करतोस तू, कर घे. फुलाला हे तर पत्ता नाही तर तो घेता. भेटली शेवटीला 2 भेटले. 2 दिसली, 1 आणि 2. एका झाडावर अख्ख्या पूर्ण 1 आणि 2च भेटतात, त्या पुढं काय भेटतच नाही. हे बघ माप आहे तरी ह्याला. 1 2 3. 1 कुठे गेला रे, पडला. तर हा बघा. ओके चल. 3 काढली फक्त, 3. 4च काढले, 4 काढा. हा बघ, इथं पण आहे बघ, या झाडावर आहेच रे. छत्री खाली ठेवून काढायला. सोम आता शाळा सुरू होईल ना, किती 16ला 15
रविवार आहे ना, मग 16ला चल. शाळेत जायला नको सांगतो. पावसात ना मजा येईल. पावसात ना खेळायला टायमाला मजा येतं. तेव्हा खेळ असतात म्हणून शाळेत जायला मजा येतं. मजा येतं तू एक परी पाठवतो. बैलवाला आलेत. ते काय वरती पहिले तेच गुरांशी आलेत वाटतं. आता झाली सुरुवात. हे मला वाटतं खाली पाडलेस तू फुलं. नाही काजू दिसला याला. बघ वाचला काय. हा बघा काजू. लेम आहे काय. नेम होता गेला. पाऊस पडल्यापासून नेम गेला. अब पडला कुठं आहे दगड. मला वाटलेलं तुझ्यानं काय पडणार नाही. तुझ्या काय माहिती किती घोड हे मारलं बघा पाडलं. बी सुकले. हा बघा वरतीच काजू आहे. पण साईड हो. मारशील ना. चल पाड चल. त्याला लागून पण तो पडला नाही. इथे दगड्या रस्त्यात ना साईडला कर पहिल्या. राहू दे तो काजू नाही पडणार. असत ना रे. तर मित्रांनो सोम बघा भाला फेकताय. कुठे गेला. इथंच पडला. बरोबर नाही. अभिन तिथं थांबला नाही तर मग माहिती आहे ना माझ्या त्या डोंगरात असतं. हो बघितला डोंगरात. चला चॅम्पियन आहे मी. घरातला चालू करून बघूया पहिले. काय घेतोस तो चालू करतोय. चालू पाहिजे असतील ना. ही बघा एवढी पिशवी भरलेली आहे. एवढी माझ्या हाता एवढी पण नाही आहे तरी पण भरले पिशवी बस. मित्रांनो दाखव. शुभमदा बोलला फुलं बघा किती भेटली. काय भेटली पण नाही आज. आणि आता शेंगा होत आहेत त्यांच्यावर. ह्याची काय आता भाजी काय होणार नाही. नाही पहिला काय बोलला 2-3 कांदे टाकले तरी काही नाही होणार. काय पहिला बोलला फुलांची भाजी बोल. या फुलांचा अख्खा टोप भर बोल रे भाजी. अरे फुलांची भाजीच होत. पण हे अख्खा टोप भर हे बघ इथं आहेत 2. अरे आता काय फुला घेते 2 नाही 3 आहेत. जशी कायची भाजी करणार आहे. कशी भाजी. तर मित्रांनो आता काय फुलं नाही भेटत. ह्या बघा शेंगा बघा किती मोठ्या झाल्या त्यांच्यावर. काय फुलं भेटणार आहेत एवढ्या मोठ्या शेंगा. हा तर मित्रांनो हे बघा गुरे आले. अरे बघ छोटे पलू नको चल. 63 62 63 64 65 ये पायशी. तर मित्रांनो हे बघा चरायला आले आहेत रानात. केलेवाडीतली आहेत ही. तर मित्रांनो काय फुलं वगैरे काय भेटली पण नाही आहेत जास्त. आणि सोम बोलते चल लवकर जाऊया म्हणून आता निघता रिटर्न वरती जाता. तर मित्रांनो आता काय फुलं काय जाणार पण नाही आता शोधायला. त्या सोम बोलला कंटाळा आला. सोम कंटाळा नाही आला. सोबत त्या वरती जाऊया.
कशाला काढतायस? चढा नाही ना म्हणून. हो, चढा नाही. म्हातारा झालाच वाटतं. काय करायचा? पान सुपारी खातेस? न- काय नाही खात. नाही खात, खरंच नाही खात मी पान सुपारी. खेकाट्या बघ ह्या बघ. 50-60 50-60 नाही आहेत त्या. 200-500. 8 गेली 8. मी मोजल्या उडताना त्यांची पंख पण मोजू शकतं, पण नाही मोजणार. कारण तुला गणित येतच नाही म्हणून. गणित तर त्याच्यात सवालच नाही. बोललो पण आहे. हा? बोललो पण होती. तर मित्रांनो, आता व्हिडिओ संपवता. फुलं पण नाही भेटत, काय नाही भेटत. एवढी भेटली ती गप नाही, ती ठेवणे आहेत ती. हे आहे ना, एवढी भेटली एवढीशी आहेत ती. ती काय करायची? तो भर आहे ती. हो, असू दे टोबर. मारशील मला काठी. तर मित्रांनो, व्हिडिओ आता संपवता. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. काय गेला कुठं? तर जाऊ दे रे, कुठे जाता येतं. डायरेक्ट आता भेटू नवीन एक व्हिडिओ मध्ये. तर सर बाय बाय, टाटा. हे टाटा करतात, असा करतात. बाय. म्यू काय फुला भेटलीच नाही तरी